अनंत टी दे रिफ्रेश हमी. धारावी प्रकल्पातून अदानी समूह 1,00,000 कोटी कमवणार असा गंभीर आरोप आदित्य ठाकरे यांनी केलाय. क्षणापूर्वी भाजप मिंदे आणि दादांचं एक रिपोर्ट कार्ड हा त्यांनी प्रकाशित केलेला आहे. मला वाटतं नाव बदलून खरं तर आता महाराष्ट्र त्यांच्या रिपोर्ट कार्डचं डिपोर्ट कार्ड ठेवणार आहे. कारण अनेक गोष्टी या महाराष्ट्रातून गेल्या 2 वर्षात त्यांनी डिपोर्ट केलेल्या आहेत. मग ते उद्योग असो, आणि आपल्याला पुन्हा पुन्हा आठवण करून देईन कारण ही जखम फार झालेली आहे. मग ते वेदांता फॉक्सकॉन असेल, एअरबस टाटा असेल, बलड्रग पार्क असेल, मेडिकल डिव्हाइस पार्क असेल, गिफ्ट सिटीचं पूर्ण जे इथून इंटरनॅशनल फायनान्शियल सर्व्हिसेस सेंटर जे भाजपने हलवलं होतं ते, डायमंड मार्केट असेल, अनेक गोष्टी इथून गुजरातकडे डिपोर्ट केलेल्या आहेत. आणि तसंच मी दसऱ्याच्या दिवशी जे बोललो की महाविकास आघाडीचं सरकार येताच आमच्या सर्वात महत्त्वाच्या 3 प्रायोरिटी राहतील जॉब्स, जॉब्स आणि जॉब्स, रोजगार, रोजगार आणि रोजगार. कारण रोजगार देखील महाराष्ट्रातून डिपोर्ट केलेले भाजपच्या राज्यात सगळीकडे दिसत आहे. हे जरी असलं आणि डिपोर्ट कार्ड जरी आमचं तयार असलं भाजपसाठी आणि एकनाथ शिंदेसाठी, तरी आपल्या लक्षात आणि मुंबईच्या लक्षात, महाराष्ट्राच्या लक्षात एक गोष्ट आणून द्यायची आहे की काल आचारसंहिता लागली आणि आपल्याला आठवत असेल मी हे सांगितलं होतं की अदानी समूहाचे सगळे GR त्यांच्या फायद्याचे जोपर्यंत प्रकाशित होत नाहीत तोपर्यंत आचारसंहिता काही लागू होत नाही. काल आचारसंहिता लागायच्या आधी देवनारचा एक मोठा भूखंड अदानी समूहाला दिलेला आहे. आणि एकंदर जर आपण पाहिलं तर गेल्या 2-3 महिन्यांमध्ये, खास करून लोकसभेनंतर, जुलै असेल, ऑगस्ट असेल, सप्टेंबर असेल आणि आता ऑक्टोबर, आणि खास करून ऑक्टोबरच्या काही महत्त्वाच्या त्यांच्या मंत्रिमंडळाच्या ज्या बैठका होत्या, प्रत्येक बैठकीत त्यांनी काही ना काहीतरी असं दाखवलं की आम्ही जनतेला काहीतरी देतोय. मग लाडकी बहीणची स्कीम असेल, पहिले जे 15 लाखाबद्दल बोलत होते आता 1500 बद्दल बोलतायत. सरकार चुकून जर आलं तर 15 रुपये देतील अशी ती लाडकी बहीण योजना. आणि मग दुसरं म्हणजे काल परवाकडे आपल्याला आठवत असेल, टोल, मुंबईचे जे 5 प्रवेशद्वार आहेत तिथे त्यांनी येणाऱ्या सगळ्या लाईट मोटर व्हेकलसाठी टोल माफ केलं. टोल होता किती? 45 रुपये, 50 रुपये. ठीक आहे, हे सगळं चांगलं आहे, लोकांना वाटत असेल की काहीतरी आपल्या हातात मिळतंय. पण ह्याच गोष्टींचा आडोसा घेऊन ज्या भयानक गोष्टी ह्या खोके सरकारने केलेल्या आहेत त्या विचार करण्यासारख्या आहेत. आणि नक्की महाराष्ट्राने याच्यावर मतदानाच्या दिवशी विचार करणं गरजेचंच आहे. पण हे मी आपल्या माध्यमातून जनतेसमोर नेत आहे कारण हे भयानक प्रकार मुंबई आणि महाराष्ट्र लुटण्याचा हा सुरू आहे. एकंदर जर आपण पाहिलं तर धारावी पुनर्विकास योजना जी आहे त्याच्याबद्दल आम्ही मित्रपक्ष सगळे आणि खास करून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष सतत बोलत आलो आहोत. मग धारावीत अनेक आम्ही मोर्चे घेतले आहेत, सभा घेतलेल्या आहेत, चौक सभा घेतलेल्या आहेत, बैठकी घेतल्या आहेत आणि मुंबईत देखील घेतलेल्या आहेत. आपल्या माध्यमातून अनेक भयंकर गोष्टी धारावी पुनर्विकास योजनेबद्दल येतच असतात. पण एकंदर जर आपण आज जर विचार केला आत्ताच्या घडीला आपण कुठे आहोत, कारण हे काय कॅबिनेटमध्ये तुम्हाला वाटतं की तुम्हाला काहीतरी दिलंय, पण तुम्हाला 50 रुपयाची सूट दिली असेल, पण 50,000 कोटी चा फायदा हा अदानी समूहाला त्याच वेळी दिलेला होता. आता तुम्ही बघा, धारावी एकंदर जर पाहायला गेलं तर 300 एकर मध्ये धारावी चे झोपडपट्टी आहे आणि ज्या काही मायक्रो इंडस्ट्रीज आहेत ते आहे. ते 300 एकर रिडेव्हलप करायला पूर्ण जो भूखंड धारावीमध्ये घेतला गेला आहे, मग टाटा पॉवर रिसिव्हिंग स्टेशन असेल, माहीम नेचर पार्क असेल, रेल्वेची जमीन असेल, एकत्र करून तो आहे 540 एकर. त्याच सोबत जेव्हा टेंडर झालं, सगळं काही झालं, एका अदानी समूहाला ते टेंडर मिळालं पुनर्विकासाचं, त्यानंतर ह्या सरकारने किंवा ह्या राजवटीने, एकनाथ शिंदेंनी काय काय त्यांना दिले ह्या मुंबईमध्ये, आणि ती फुकट सवलती तर वेगळ्या. म्हणजे सवलतीमध्ये काय, TDR 40% हे अदानी ठरवणार, मग FSI त्यांना जे ठरवायचं ते, स्टेअरकेस प्रीमियम माफ, हा प्रीमियम माफ, तो प्रीमियम माफ, हे तर दिलंच सगळ्या सवलती. पण जे मुंबईत भूखंड, तुमचे आमचे मुंबईची जमीन ही त्यांना फुकटात दिली आहे. ती अशी आहे, कुर्ल्यामध्ये 21 एकर, मुलुंड, भांडूप आणि कांजूरमार्ग जर एकत्र केलं तर 255 एकर, मडमध्ये 140 एकर, आणि परवाकडे जो दिलेला आहे भूखंड तो देवनारचा आहे, तो 124 एकर आहे. तसं पाहायला गेलं तर हे देखील 540 एकर होतं. म्हणजे 540 आणि 540 मुंबईत छोटे मोठे जर दिलेले प्लॉट अदानीला सोडले तर 1080 एकर फुकटात अदानी समूहाच्या घशात एकनाथ शिंदेनी टाकलेली आहे. हे कशासाठी होतं, हे कोणासाठी होतंय? कदाचित तुम्हाला आम्हाला वाटत असेल की चला मला 1500 रुपये मिळतात, चला मला 50 रुपयाची सूट मिळाली. पण हे सगळं होत असताना जर तुम्ही 1080 एकर फुकटात मुंबईचे अदानी समूहाला देताय तर नक्की हे कुठे नेऊन ठेवता तुम्ही महाराष्ट्र, आणि कुठच्या दिशेला मुंबई नेत आहात
म्हणजे मुंबई तुम्ही गुजरातला जोडू शकत नाही तेवढे वर्ष प्रयत्न करून, मुंबई तुम्ही जिंकू शकत नाहीत, मुंबईकराला तुम्ही विकत घेऊ शकत नाही, तर काय करायचं? जोर जबरदस्तीने दादागिरी करून मुंबईच्या जमिनी आहेत, मुंबईचे जे भूखंड आहेत, मुंबईच्या हक्काचे जे जल जंगल जमीन आहे ते देऊन टाकायचं अदानीला. कदाचित अरबी समुद्राचं नाव देखील अदानी समुद्र करून टाकतील हे पुढच्या सरकारमध्ये जर आलं तर, येत नाही. पण ह्याच्यात अजून एक गोष्ट महत्वाची आहे की देवनारचा जो भूखंड त्यांनी दिला 124 एकर, माहिती काढा आपण, राज्य सरकार आणि मुंबई महानगरपालिकेमध्ये अंतर्गत वाद आहे, तो कोर्टात पण गेला होता. कदाचित ह्या प्रशासकाने त्यांना कन्सेंट दिलं असेल, पण ह्याच भूखंडावर लेगसी वेस्ट आहे, डम्पिंग ग्राउंड आहे, त्याच्यानंतर तिथे वेस्ट टू एनर्जीचा प्लांट आमच्या सरकारच्या वेळी आणि ह्या सरकारच्या वेळी देखील त्याच्यावर चर्चा सुरू होती आणि मला वाटतं जाहीर पण केला होता. मग एकंदर वाद असताना, सबज्युडिस मॅटर असताना हे सगळं एवढी घाई करून तुम्ही अदानीच्या घशात का टाकताय? बरं, एवढं सगळं 540 आणि 540 एकर जर दिले तरी धारावीतल्या प्रत्येक व्यक्तीला घर मिळणार आहे का? तर तसं नाहीये. कारण जर तुम्ही टेंडर डॉक्युमेंट बघितलं तर त्याच्यात अपात्र लोक होणार आहेत. धारावीतले साधारणपणे 1.5 लाख परिवार धारावीमध्ये अपात्र ठरवली जाणार आहेत. त्यांना तुम्ही तिथून तर हकलवणारच, तुम्ही बाहेर तर काढणारच आहेत. म्हणजे 1.5 लाख परिवारांना तुम्ही धारावीत घरं देणार नाहीत. त्याचसोबत माझ्या मुंबईचे सॉल्ट पॅन्स तुम्ही घेणार, त्याचसोबत माझ्या मुंबईच्या जागा तुम्ही फुकटात घेणार, त्याचसोबत मुंबईत तुम्ही साधारणपणे जर आत्ता पाहिलं तर धारावीचं जर सोडलं आणि इतर हे जे 540 एकर मी बोलतोय त्याच्यात 7 लाख स्क्वेअर फूटचं कन्स्ट्रक्शन हे लोक करणार आहेत. 7 लाख स्क्वेअर फूट आपल्याला मिळतात किती? 1500 रुपये महिलांना, 50 रुपयाची सूट टोलवर. म्हणजे एका बाजूला आपल्याला काहीतरी फसवायचं आणि दुसऱ्या बाजूला काम करायचं अदानीसाठी. म्हणजे तुम्ही बघा ना, आता जे मुंबईत झालेलं आहे, मध्यंतरी माझ्या कानावर बातमी आली होती की उत्तर प्रदेशमध्ये काही ठिकाणी भाजपाने साईबाबांना विरोध केला होता, त्यांच्या मूर्त्या झाकल्या होत्या, कारण ते काय म्हणाले होते? सबका मालिक एक है. भाजपचा याला विरोध आहे, ते बोलतात सबका मालिक अदानी आहे. एकनाथ शिंदेचा याला विरोध आहे, ते म्हणतात सबका मालिक अदानी आहे. आणि ते करायला हे मागे लागले. तुम्ही विचार करा, साधारणपणे जर यांनी 7 लाख स्क्वेअर फूटचं कन्स्ट्रक्शन या मुंबईमध्ये केलं, धारावी सोडून, धारावीत वेगळं, तर कमीत कमी ह्या 7 लाख स्क्वेअर फूट मधून 1 लाख कोटी अदानी समूह कमवणार आहे. मी परत एकदा सांगतो, कोणीही मुंबईत कमवण्यात आम्हाला काही विरोध नाहीये. मुंबई ही स्वप्न नगरी आहे. मुंबईत अनेक युवा युवती प्रत्येक दिवशी येतात, रोजगारासाठी येतात, नोकऱ्यांसाठी येतात, स्वतःचं काहीतरी सुरू करण्यासाठी येतात. नक्की करावं, मुंबईत येऊन मोठं व्हावं. मुंबईत येऊन तुम्ही जगातले सर्वाधिक पैसे कमवणारे व्यक्ती बना, आम्हाला अभिमान असेल. पण मुंबई लुटून चालणार नाही. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.